नवीन जनरेशनला सांगत असतो माझा आदर्श डोळ्यासमोर ठेवा, पण माझं नशीब झालं असं आहे की शेवटी मला तिथेच जाऊन बसावं लागतं. 1,25,000 मिळणार होते ना रे, 1,00,000 म्हणजे 25,000 नुकसान आहे रे. पश्चिम पट्ट निमंत्रित सांगतो ना मी. तुझी माझी यारी तुला माहिती आहे काय ते? नाही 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 म्हणजे यारी आहे आपली. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून आपल्या उत्तम अभिनय शैलीमुळे आणि विनोदी बुद्धीमुळे अभिनेता समीर चौगुले हा घराघरात पोहोचलाय. समीर हा सोशल मीडियावर बराच सक्रिय असतो. सोशल मीडियावर तो अनेक फोटो आणि व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर करत असतो. नुकतंच समीरने त्याच्या आयुष्यातील एका खास व्यक्तीसाठी सोशल मीडियावर स्पेशल पोस्ट शेअर केले. आणि खास व्यक्ती म्हणजे अभिनेता प्रसाद ओक. प्रसादच्या वाढदिवसानिमित्त समीरने प्रसादचा एक फोटो शेअर करत त्यावर खास कॅप्शन दिले. प्रसाद ओक, हॅपी बर्थडे मित्रा, खूप खूप प्रेम. तू अफाट आहेस, तू थक्क करणारा आहेस, अत्यंत पॉझिटिव्ह आहेस, तू प्रगल्भ आहेस, तू गमते आहेस, तू त्रास देणारा आहेस, तू चिवट आहेस, तू सहज आणि स्वाभाविक आहेस, तू तू खूप काही आहेस. पण तुझ्यातली एक गोष्ट मला जबर आवडते, ती म्हणजे तू माझा मित्र आहेस. बास विषय कट, खूप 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 प्रेम मित्रा, असं कॅप्शन देत समीरने प्रसादला वाढदिवसाच्या स्पेशल शुभेच्छा दिल्या. समीरच्या पोस्टवर अनेकांनी प्रसादला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत कमेंट्स देखील केल्या. प्रसाद आपल्याला महाराष्ट्राच्या हास्यजत्रा या कार्यक्रमात परीक्षकाच्या भूमिकेत पाहायला मिळतो. समीर हा महाराष्ट्राच्या हास्यचित्र कार्यक्रमातून विविध स्केटमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करत असतो. त्याचं कॉमेडीचं भन्नाट टायमिंग आणि त्याने साकारलेल्या विविध भूमिका प्रेक्षकांना खूपच भावतात. कोणतेही स्किट सादर करताना स्टेजवरील त्याची एनर्जी, आपल्या सहकलाकारांसह त्याचं असलेलं ट्युनिंग हे चांगलं जमून येत असतं. नमस्ते, आज घरी आहात तुम्ही? नाही, शूटिंगला दृढभाषिणी नाव आहे माझं. दृढभाषिणी? अरे बापरे, हिच्या आत्यानी कानात कोडं सांगितले, नाव नाही सांगितलं. तिने उत्तम सिरियस पॅच तयार केला, तो एकदा ऐका. सिरियस पॅच प्रसाद खांडेकरने पण तयार केला होता, नंतर त्याची कॉमेडी झाली. तुम्ही घरात आहात की नाही? तुम्हाला बघितलं किती असत ते सगळं दिसतं. तर मग समीरने प्रसाद साठी केलेली ही पोस्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा. याशिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या लोकमतमी चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल.